नमस्कार कृषी मित्र, मी करांडोळे आपल्या सर्वांचे हेल्पिंग फार्मर या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओ आहे की जे आपण मॅनेजमेंट बघणार आहोत की 30व्या दिवसानंतरचं जे मॅनेजमेंट आहे 50 दिवसापर्यंतचं ते मॅनेजमेंट आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि आपले याच्या आधी बरेचसे मॅनेजमेंट झालेले आहे की लागवडी पूर्वी आपण काय नियोजन करायला पाहिजे, 1 ते 16 दिवसापर्यंत काय नियोजन करायला पाहिजे, 16 ते 30व्या दिवशीपर्यंत काय नियोजन करायला पाहिजे, असे भरपूरसे आपण व्हिडिओ घेतलेले आहेत. आणि त्या पद्धतीनं आपले शेतकरी जात आहेत आणि चांगलं उत्पन्न आपण त्या पद्धतीनं घेऊया. तर सर्वात आधी व्हिडिओ सुरू करायच्या आधी सांगतो की चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. सर्व शेतकरी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पोचवा. आणि त्यासोबतच व्हिडिओ सुरू करण्याच्या आधी एक विनंती आहे की तुम्ही वही पेन आपला सोबत ठेवा की मी ज्या ज्या गोष्टी आपल्याला मॅनेजमेंटमध्ये सांगतो की कुठल्या दिवशी कोणतं खत द्यायला पाहिजे, किती प्रमाणात द्यायला पाहिजे, संपूर्ण गोष्टीची माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेत आहोत. फवारणी कुठली घ्यायला पाहिजे त्यामुळेच तुम्ही वही पेन हातात ठेवा आणि ह्या गोष्टी सांगतो त्या स्क्रीनवरती तुम्हाला सुद्धा दिसेल आणि त्या पद्धतीने त्या गोष्टी तुम्ही वहीमध्ये नोट डाऊन करा आणि या वेळापत्रकानुसार जा. आपण एकरी चांगलं 25 टनापर्यंत उत्पन्न घेण्याचं आपण ध्येय ठेवलेलं आहे आणि आपले शेतकरी 100% ते उत्पन्न घेत आहेत. त्याचेसुद्धा मी व्हिडिओ जुने जे झालेले आहे, माझं ज्या प्लॉटवर काम सुरू आहे ते सुद्धा शेतकऱ्यांची यशोगाथा जे आहे मी ते तुमच्यापर्यंत नक्कीच पोचणार. हा जो प्लॉट माझ्या मागे दिसतोय हा थोडा कमी दिवसाचा प्लॉट आहे, 5-6 दिवसाचा प्लॉट आहे. परंतु काय झालं आहे की शेतकरी बांधवांचे कमेंट येत होत्या, काहींचे फोन येऊन गेले की सर आम्हाला थोडं म्हणजे मार्गदर्शनची गरज आहे त्यामुळे तुम्ही व्हिडिओ बनवा. पण जर हा छोटा प्लॉट असल्यामुळे मी जर थांबलो तर शेतकरी बांधव खूप लेट होऊन जातील, म्हणूनच मी थोडे लवकर व्हिडिओ आपल्याला बनवून दाखवले. परंतु काळजी करण्याचं कारण नाही, ज्या प्लॉट सक्सेस जे प्लॉट आहे आपले ते सर्व गोष्टी जे प्लॉटमध्ये आपण सांगितले होते शेतकरी बांधवांना त्यांना भेटून त्यांचे पण व्हिडिओ आपल्यापर्यंत नक्कीच पोहोचतील. तर सुरू करूया व्हिडिओला वेळ न करता की आपलं मॅनेजमेंट आहे ते 30व्या दिवशीनंतर काय करायला पाहिजे. तर शेतकरी बांधव 34व्या दिवशीचं मॅनेजमेंट आपण बघूया की याच्या आधी आपले मॅनेजमेंट झालेलं आहे 31व्या दिवशीपर्यंत. नंतर 34व्या दिवशीचं मॅनेजमेंट आपण बघूया की आपण 12x0 हे जे खत आहे 400 लिटर पाण्यामध्ये 3 किलो एक खत आपण ड्रेंचिंगद्वारे सोडायला पाहिजे. त्यानंतर 36वा दिवस येतो, 36व्या दिवशी 052-34 3 किलो 400 लिटर पाण्यामध्ये सोडवा. यामध्ये तुम्हाला चांगली झाडांची ग्रोथ दिसेल, क्वालिटी दिसेल, फळं फुलांची क्वालिटी चांगली दिसेल. 40व्या दिवशीचं जे मॅनेजमेंट आहे ते 13045 4 किलो 400 लिटर पाण्यामध्ये सोडा, म्हणजे प्रतिझाड 100 ml आपलं हे गेलेलं पाहिजे. तर त्यासोबतच तुम्ही शेतामध्ये फ्रूट फ्रायचे जे ट्रॅप असतात ते लावू शकता. ते लावल्यामुळे जे फळांची जे होणारी नासाडी आहे ते तुम्ही आपण कंट्रोल करू शकतो, जे फळमाशी आहे. आणि जे पिवळे निळे सापडे आहे ते आपण आधीच लावायला पाहिजे, दुसऱ्या तिसऱ्या दिवशीच किंवा पहिल्या दिवशी लावलं तरी चांगलंच आहे. 42व्या दिवशी आपण 17-44-0 3 किलो 400 लिटर पाण्यामध्ये मिक्स करून ड्रेंचिंगद्वारे सोडायला पाहिजे. एक प्रति झाड 100 ml असं खत आपलं गेलं पाहिजे. 44व्या दिवशीचं जे खत आपण सोडायला पाहिजे की ते 052-34 3 किलो प्लस बोरॉन 20% 150 ग्रॅम हे आपण असं नियोजन याचं खत द्यायला पाहिजे आणि 400 लिटर पाण्यामध्ये हे खत द्यायला पाहिजे. सर्व जी खते आपण सोडतो हे 400 लिटर पाण्यामध्ये द्या, 200 लिटर पाण्याचा उपयोग करू नका. 200 लिटर पाण्यामध्ये जर तुम्ही देत असाल तर ते फक्त प्रतिझाड 50 ml आपल्याला डोस जाईल. त्यामुळे जर 400 लिटर पाणी केलं तर 100 ml प्रति झाड आपल्याला व्यवस्थित असं मिळेल. 50व्या दिवशीचं नियोजनावर येऊ. 50व्या दिवशी कॅल्शियम नायट्रेट सोडा 400 लिटर पाण्यामध्ये 3 किलो. हे 50 दिवशीपर्यंतचं जे नियोजन आहे, आता उरलेलं जे पुढचं नियोजन आहे त्याचे पण व्हिडिओ आहेत की त्यामध्ये आपण बघूया की 50व्या दिवशीनंतरचं काढणीपर्यंतचं म्हणजे 65व्या दिवशीपर्यंतचं काय नियोजन असायला पाहिजे हे व्हिडिओ येईल. आता आपण बघूया की फवारणी कुठली घ्यायला पाहिजे, कोणत्या दिवशी कुठली फवारणी घ्यायला पाहिजे त्याचं पण मी नियोजन देतो आहे. कुठल्या औषधीचं कुठलं किती प्रमाणात औषध घ्यायला पाहिजे आणि कुठल्या औषधी घ्यायला पाहिजे ते पण तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगण्याचा माझा प्रयत्न आहे. 36व्या दिवशी जे आहे ते सोलोमन घ्या. सोलोमन 10 ml घ्या 15 लिटरच्या टाकीला. त्यानंतर टाटा फॅनटॅक घ्या, ते 10 ml घ्या 15 लिटरच्या टाकीला. प्लस ताकद नावाचं एक बुरशीनाशक येईल ते चांगलं काम करेल, ते घ्या 30 ग्रॅम 15 लिटरच्या टाकीला. हे जे नियोजन आहे व्यवस्थित नियोजन आहे, यामध्ये कुठलाही अटॅक आपल्या प्लॉटवरती येणार नाही आणि व्यवस्थित असं हेल्दी असे एक आपले क्रॉप राहतील अशा पद्धतीने तुम्ही नियोजन करा. पुढची जी फवारणी आहे ते 42व्या दिवशीची फवारणी आहे, त्यामध्ये आपण सुपर कॉन्फिडर घ्या 5 ml आणि इमामेक्टिन बेंझोइड घ्या 8 ml. अशा प्रकारे हे फवारणी आपण 15 लिटरच्या टाकीमध्ये करून घ्या. आता येतो की 48व्या दिवस. 48व्या दिवशी आपण BASF कंपनीचं ॲक्रोबॅट घ्या, ते घ्या 15 ग्रॅम 15 लिटरच्या टाकीला. सोबतच प्रोपेक्स सुपर घ्या 20 ml 15 लिटरच्या टाकीला.
हे अशा पद्धतीचं जे नियोजन आहे 50व्या दिवशीपर्यंतचं नियोजनापर्यंत आपण पोहोचलेलो आहे. असे बरेचसे आपण नियोजन बघणार आहोत. यानंतर जे व्हिडिओ येणार आहे ते 50व्या दिवशीनंतरचं काढणीपर्यंतचं डायरेक्ट नियोजन आहे. असे आपले सिरीज सुरू आहे. शेतकऱ्यांचा चांगला प्रतिसाद आहे आणि जर तुम्हाला या गोष्टीचा खरंच फायदा होत असेल, तुमच्या प्लॉटमध्ये खरंच ते बदल दिसून येत असेल, व्यवस्थित असे फ्रुटिंग, व्यवस्थित असं फळाचं जे वजन आहे ते चांगलं ग्रोथ झालेलं दिसत असेल, तर नक्कीच आम्हाला कमेंट करून कळवा की व्यवस्थित असं नियोजन आमचं सुरू आहे. तर बघूया पुढच्या व्हिडिओमध्ये, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये सोबतच नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.